sekarang suatu yang lalu. Hai, saudara Haji bin Mas'ud. Hai, istana. Hai. Saudara saya. Hai. Purna di. Purna di. Ya. Ba, ba kada titik dibuat. Subjek. Sekarang kita akan 15 menit. Mata sama. Ini sebodoh biasa. Sekarang ini. Ini और बस खत्म है करते करते जाना विवाह पार्टी में कारण की या विवाह पार्टी तो क्या बदल काय करा है बाकी दिन सब्जेक्ट देना रे बाकी दिन करता है ना रे दे अपन जी एन 1 वा प्लस एन 2 से प्लस के साथ एन 1 वा एन 2 का सर ओके आता याच्या मध्ये आपण एन 1 च्या ठिकाणी काय सब्जेक्ट Dapat nol dari beri. Itu bicara apa ya? Dapat nol ya. Berarti nama. Jadi, maka dia masih kata. Dan yang mana nama buat wa apa di sini di sini itu apa? Yang mana wa apa di sana apa di sini? Terserah tuh kita ini beri. Wa apa? Karena itu ini terserah itu nih. Ani des. Des kayak kriya apa tuh? Macam apa kita harus nih? Kriya. Kriya. Macam apa? Apa kita harus ke kata itu position studi seni kaca itu aku malah bisa cerita ini atas rumah ini dan ini dia dia ini baru kita studi dapat sih right then apa yang under how many negation sir थोड़ा डार्क चॉक में लिया मुझे ऐसे दिक्कत नहीं है
है जीवन में खुदा सर थोड़े बार Pencil. So what is the meaning of this sentence? This is a pencil. आता याच्या मध्ये आता इथे काय आहे बघा ही वस्तू आहे म्हणजे पेन्सिल राईट आणि म्हणून तुम्हाला सांगतोय की ही पेन्सिल आहे आता या वस्तूचं नाव काय आहे पेन्सिल म्हणजे कशाबद्दल बोलते ह्याबद्दल बोलते हिस बद्दल बोलते मी म्हणतोय ना ही पेन्सिल आहे तो इंग्रजी मध्ये दिस इज अ पेन्सिल म्हणून कोरे म्हणजे दिस आणि या कोरेला आपण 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 याच्याबद्दल बोलतो कोरे वा एक पेन्सिल ही पेन्सिल आहे आता मला डाऊट आहे मला वाटते पेन्सिल नाही मला वाटते पेन आहे मग मी तुम्हाला काय म्हणेल कोरेवा एक पेन्सिल देस का ही पेन्सिल आहे मी विचारेल ना तुम्हाला ही पेन्सिल आहे का मला डाऊट आहे मला काय गिमो नाही गिमो मला काय झालं किंचू आले टेन्शन आले परीक्षा मी की कोरेवा एक पेन्सिल देस का इज दिस पेन्सिल ही पेन्सिल आहे का सिंपली काय करायचं आहे ओनली सिंपली ऍड का का नॉट का का ओके तर कोरेवा एनपीसू काय ऍड केलं आपण शेवटी फक्त हे जरा प्रकारात बघूया काय आणि शेवटी क्वेश्चन नंबर वापरायचा का नाही मग क्वेश्चन नंबर वापरायचा का वापरायचा आणि सगळ्या शेवटी हे मारू एक आहे कंपल्सरी वगैरे माहिती ना का हे वापरायचं प्रश्न असेल उत्तर असेल किंवा कुठल्याही प्रकारचं सेंटेन्स असेल मारू आपण काय खोखो मध्ये दहावी होते सिंपल ठीक आहे का समजलं का देन देऊ घ्या आपण काय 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 कुठलं येते हॅपू तुम्हाला समजेल असं तुम्ही काय म्हणू शकता कोरेवा हा काय पेन्सिल
इस रेड पे मुझे मिला है पूरे बात है अगर इमारत का अगर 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 दूध दे ये सोया इंपेसिडेस सोया इंपेसिडेस सोया इंपेसिडेस देवारी पर से ना जा है अगर इमारत का है ई ई नहीं सोए बा एंटिप्सु जाए मासे क्यों हाँ देवाई Thank you.
Mira, apa? Raisa is this. Hai, Gupta san, bu, Raisa. Kau dengar seperti itu ini. Mr. Miller, is a company employee. Dusra, Mr. Gupta is also company employee. Mr. Gupta is also company employee. Hai, apa kali masih tak tahu? Bila saya apa kali masih tak tahu? Sopai. Doktor kaya cek terus ini English mandang so. Cuma tu, para itu mandang sudha. Orang sudha yang nara ke, ini sudha yang nara ke, topan yang nara ke, ini yang nara ke. Berapa? Ini sudha kan nara ke? Sudha. Apa kali masih tak tahu? Ber. Mana sahaja yang boleh ni je? Bun gitu ya, kan gitu ya? Bun, bun macam apa? Sentence. Bahagian sentence. Bun, bun itu apa? Sentence. Kureva Nanadesh. Kureva Nanadesh. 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 Dan masa mana? Sureva Nanadesh. Sureva. Sureva Nanadesh. Sureva Nanadesh. So what is the meaning of Hana? Good. Flower. Hana maji flower ka bul. Bula maji bul. Bula maji bul. Hai. Dan Sureva Nanadesh. Dhe bula hai. Dhe sudha bula. Dhe sudha bula hai. Apa yang ada boleh pulak sahaja pun, yang ada orang ni pulak sahaja, pun itu pada sahaja. Ini pulak ni, ini sudah pulak ni. Ter, sudah. Mau macam, also, mau means also. This flower, is that also flower? Hai, apa kerja macam kata? Lihat, ini mulia, mulia kerja atau also, ha, kata apa saja. Mau macam, also. Kira ini kan? Apa kira ini kan?
बड़ा सुंदर लिखा। हाय मेरा सर हैप्पी बर्थडे था बर बात सो गई आता है तो लक्षण क्या है जैसे कि आपने ये पुस्तक वाचा है मैं जो आपको जैसे ये पुस्तक है बर ओरेवा होते थे आता वाचा है मैं जो आपको मतलब क्या बिगाड़ दूँ बट इसे भी नहीं ये सुधा पुस्तक है अगर मैं जैसे कि हाँ क्लास है हाँ वर्गा ओरेवा वाचा है मैं जो आपको हाँ सुधा वर्गा इसी क्लास हो This is also class. Class. Bas. Urchi rakhe rakhna. But after N1. No. N2. N1 no N2. Yes. N1 no N2. Tell me. What are the notes? Abhay. आवाज अच्छी नहीं है मरण का मरण का आवाज तो है अच्छा है अगर इकड़े काय केलं नाही का तर दोन नाव ला जोडायचं काम केले काय किंवा त्यांनी हो मराठीमध्ये चाचीची जसं की हे माझे पुस्तक आहे माझे किंवा हे जपानी भाषेचे पुस्तक आहे भाषेचे चाचीचे दिस इज ग्रुप ऑफ जपानी लँग्वेज ऑफ दे हे माझ्या मित्राचे कॉलेज आहे मित्राचे मैत्रिणीचे त्यातल्याचे दिस इज कॉलेज ऑफ माय काय अगर मी म्हटलं का दे त्याच्यानंतर भरपूर असं काही सांगू शकतो आपण जसे की हे गुलाबाचे फुलं आहे गुलाबाचे चाचीचे मराठीमध्ये इंग्रजीमध्ये ऑफ फ्लावर ऑफ रोज काय अगर मी म्हटलं का तर मराठीमध्ये चाचीचे इंग्रजीमध्ये ऑफ हिंदीमध्ये का ये जापानीज का किताब है जापानी लैंग्वेज का किताब है ये गुलाब का फूल है हिंदी में बताया है का मराठी में तो चाची अंग्रेजी में तो ऑफ हाय वकरी में सका हाय वकरी आता आपण वाक्य बोल जसे की मी एक वाक्य दिले वाचा म्हणते हाय वाचा करा हो काय वाक्य दिले त्यांनी विरासत वा आय एम सी नो कोणत्या आय एम सीचे रे शाही म्हणजे शाही म्हणजे कोण एम्प्लॉय तर मीरा वा आय एम सी नो शाही दे तर दुसरं मीरा कोण आहे तुम्हाला आय एम सी एम्प्लॉय आय एम सी काय म्हणजे कंपनीचं नाव जसे गृहित धरायचं कंपनीचं नाव तर मीरा वा आय एम सी नो शाही दे म्हणजे बजाज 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 कंपनी
वाला ही नहीं है ये राजू किसका इतना ठीक है क्या है है बस आता अपन मन काय करू पाहिजे का जसे की आता वाजा लिहंग तुम्ही काय शिकता सध्या लिहंग शिकतात ना No. No. मी जपानी भाषेचा विद्यार्थी आहे ती जपानी भाषेची विद्यार्थी आहे हे जपानी भाषेचे बुक आहे तर अकॉर्डिंग टू सेंटेंस अकॉर्डिंग टू सब्जेक्ट आपण याचा चाचीचे असं अर्थ घेणार का हिंदी मध्ये मैं जपानी लँग्वेज का स्टूडेंट हूं वो जपानी लँग्वेज की स्टूडेंट है अच्छा बरं किंवा वो जपानी लँग्वेज का बुक हिंदी मध्ये का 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 आहे ओके हाय हे कळलं का मला सर Hey, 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 you look good, Nihongo, Nihongo, no. Nihongo Japanese language. Nihongo, no. Of Japanese language. Japanese language. Japanese language. Is it to be called? Or be Japanese language. There's me here. Japan juga sih, Ji. Suhas sah, Suhas. Sewajarnya sewajarnya saling kalian ki. So, mana? Menurut Suhas, Suhas sah nanti Mister Suhas. Mister Suhas. Ada tak kalau saya tuh bisa masuk kan? Ikan sekarang tuh bisa sah. Ya, Suhas tuh sah mau. Ayo, सुहास जी सुहास सा आणि इंग्रजी मध्ये ऑफ मिस्टर सुहास किंवा आपण त्याला एस जोडतो ना पण त्यामध्ये तसं ही जोडतो शकतो काय आलं का हाय मला सांग काय पुस्तक आहे हे सुहास चे पुस्तक आहे ती सुहास ची रूम आहे ते सुहास चे वडील आहे चाची चे आलं ना हाय आणि इंग्रजी मध्ये ऑफ काय वगैरे असतं का दिसू ऑफ कृष्ण स्वार बर आता परत काय करी वाचा वाचा कटपटा वाचा इंदो आता काय करायचं इंदो इंदो असं तुमच्या डोक्यात बसायला पाहिजे इंदोनो मिनी इंडिया हे इंडियाचे हे इंडियाचे दुसरी शिंदे आहे बर हे इंडियाचे दुसरी शिंदे आहे इंडियाचे ऑफ इंडिया दिस इज मिस्टर शिंदे ऑफ इंडिया का साचीचे हे शिंदे हे इंडियाचे शिंदे आहे बरोबर ही इंडियाची हिंदी भाषा आहे काही मस्त का आई मीना सर काही मस्त का चाचीचे इकडे तुम्ही आओ काय झालं काही डाऊट आहे का असं मला वाटलं डाऊट आहे नाही नाही जर काही गोष्ट बर आता वाताशी वाताशी म्हणजे काय मी हाय आता मला काय झालं तुम्ही सर माझी हुशार झाले मी आता माझ वाताशी म्हणजे आय मी आणि वाताशी ना म्हणजे बाय ऑफ माय माझे
हे माझे पुस्तक आहे, हे माझी बहीण आहे, बरोबर ना, हे माझी बहीण आहे, हे माझे सर आहे, माझे वाताशी आय वाताशी नो करता ना सुट्टी सर लक्षात ठेवशे वाताशी आय वाताशी नो माझे माई अप्पाय है मेरा सर ना करे पैसे करा
मिस्टर हाय बघा रे मिस्टर का बरं एकंदरीत चाल एक सेंटेंस आपण वाचले पण सांचा अर्थ काय आहे मिस्टर मिस्टर और मिसेस खिलाडी खिलाडी मिस्टर और मिसेस प्रिंटर मिस्टर मिसेस जसं आपल्याकडे आपण काय करतो आपण अकॉर्डिंग टू जेंडर श्रीमान श्रीमती कुमार कुमारी कुमार काय कुमार सुनील कुमारी सुनीता बरोबर तर त्या कुमार कुमारी वापर किंवा श्रीमान शिंदे श्रीमती शिंदे त्याच्यामध्ये काय वापरतात मग फक्त सान शिंदे सांग श्रीमती असेल किंवा श्री असेल लोकांचे नावाच्या अगोदर बरं का नावाच्या नंतर नावाच्या नंतर अगोदर नावाच्या नंतर काय वापरायचं किंवा असं की जनरल मी तुम्हाला बोलतो प्रांजली असं करायचं नाव घ्या आपण मी मला तुम्ही देवा काही आणि मी मला स्वतः करणं काय म्हणेल सांगे वापर फक्त आनंद माझं नाव बरोबर तुम्ही तुमचं स्वतःच सेल्फ इंट्रोडक्शन द्या तेव्हा साधने वापरायचं कारण मकर का आणि चार पण वापरायचे लहान मुलांना बाळा मोठ्या बाळा छोट्या बाळा असं लाडा म्हणते का आपण चिंटू बाळ पिंटू बाळ बाळ जसं म्हणतात तसं आहे मग छान आहे मकर का लहान मुलं तर शाळे मध्ये खूप प्रेमाने बोलतात शब्द प्रयोग थोडा वाढत ओके आवश्यक सांचा अर्थ काय लागतो मला या पुढे सुझुकी आहे दोन पात्र आहेत त्याच्यामध्ये दोन कॅरेक्टर आहेत कोण कोण आहे सुझुकी आणि हिरा तर मग काय म्हणतात सुझुकी हिरा सांगा आणि स्टुडंट मिस्टर मिलर तुम्ही विद्यार्थी आहात का मिस्टर मिलर काय रिप्लाय देत आहेत मग ये काय चाहिजे नाही कंपनी एम्प्लॉय आहे मला माहिती माझ्याबद्दल बोलतोय मी कंपनी एम्प्लॉय असण्याची मला आवश्यक नाही कंपनी एम्प्लॉय आहे काय इकडे सर काही नसतं का आणि अनाथा वापरलं म्हणणं का बरं का दिले रफ लँग्वेज सारखे आपण तू तू कुठे चालला तू म्हणजे राग थोडा कसा होतो आपण मराठीमध्ये आरे तुले म्हणतो ना अरे आरे तुले म्हणतो ना